शिवांश रेसिपीमध्ये स्वागत आहे. आज आपण ताज्या ताज्या मोसंब्यांचा ज्यूस बनवणार आहोत. प्लीज तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि कमेंट करा. मोसंब्याच्या ज्यूससाठी लागणारं साहित्य बघूया. आपल्याला यासाठी 3 सोलल्याल्या मोसंब्या लागतील आणि काही साखर लागेल. आता कृतीकडे वळूया. आता आपण मोसंब्या सोलून घेऊया. अशा प्रकारे मोसंब्या सोलून घेऊया. आता आपण मोसंब्या सोलून घेतलेल्या आहे. आता आपण सोललेली मोसंबी मिक्सरच्या भांड्यात टाकून घेणार आहोत. आता आपण यात 1 वाटी साखर घालणार आहोत. आता आपण हे मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. आता आपण ज्यूस तयार करून घेतलेला आहे. आता आपण हे गाळून घेणार आहोत. हे गाळताना आपल्याला चमच्याने त्याला हलवावं लागतं, कारण की ज्यूस घट्ट असतो ना, त्यामुळे तो गळायला म्हणजे गाळायला थोडासा वेळ लागतो. त्याच्यामुळे आपण याला काढून घेऊया. ह्या प्रकारे आपण हा पूर्ण ज्यूस गाळून घेऊया. हा ज्यूस आता आपण गाळून घेतलेला आहे. ज्यूस आता आपण ह्या ग्लासमध्ये ओतून घेणार आहोत. आपला मोसंबीचा ज्यूस तयार झालेला आहे. तुम्ही आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.